पण हा ना होय हा बघ मरे आळू अगदी ना तसं न्हा ना कवळा तू एकदम कोवळा हडते कसं लावायचं हडे अगे ते कॉमेंट केला ते किती पण हो अरे पण तो काय चलाक जमणार नाही मरे काय नाही हो तुका काय त्या तुका बरं नसलं तर त्याला येते बा पाया वहिनी एवढं कसं काढू रे गण्या वाय होय तो वाज वाज धर मरे आणि वाज लाय गॅस करतो लो काय बरं होय पडली डबी आता वाय झालो बरोबर बरो करूच असता वाय झालो येतो मोठं कोंब म्हणजे जीव कशी तुटतो साने सैल जाऊन येतो मोठं कोंब रे अरे पॅकाडवर आता बघलो कसं बसलो आता नाही मग जावं बरोबर बरोबर जाऊ ह्याकालाय सडसडीत जाऊन सडसडीत हयसून या पॅकटा कडसून असाला हिसून थंयसर ताका वाद हा बच्चा कडसून राव राव ए भाई गाडी बघ गाडी बघाची झाला हांव आज कसला भिकारी असा वाद केलो हो तेका हो सगळ्या लायतलो माणसाक नाही ते आमकां लंगवतला केव्हा त्याच्या हाडान अशी वाजा म्हणजे बरोबर करता हाडाचा पाच टुपी हो पहिले येतो 5 टुपी समजला ना तरीच म्हणते मी हालायला टोपी जातच कडे टुपी मी हाडते की हाडतो जैसर झाला बा जैसरच लाया काय बघते